मित्रांनो, आपण पिंपरी चिंचवड शहर धूळमुक्त करण्याची मोहीम का चालू केली आणि याचे युद्ध पातळीवरती आपण काम का करतोय आणि हे लोकांच्या जगण्या मरण्याशी संबंधित का आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी हे इंडिकेटर आहे। PM 2 पॉइंट बघा की दाखवले 2 कार्बन हे बघा 250 आहे, PM10 154 आहे आणि एकंदरीत जी परिस्थिती आहे ती अत्यंत डेंजर आहे। आणि खालचा पण बघा PM10 हे कार्बन आहे, हे बघा लाल दाखवते, लाल कायम, हे बघा म्हणजे PM 2.5 PM10 आणि दुसरा एक PM10 हे सगळे तिन्हीच्या तिन्ही रेड लाईन मध्ये दाखवते। मित्रांनो, या शहरात राहणं म्हणजे आपलं आयुष्य 20 वर्षांनी कमी करणं। बघा मला बोलताना सुद्धा धूळ जाणवते। या परिसरात इकडे तिकडे सगळीकडे धुळे मित्रांनो। सिमेंट दर तासाला 6 टन उधळलं जाते। जिथे इथे रस्ता आहे त्याच्यावरली धूळ उडवली जाते, जिथं मैदान असतील क्रीडांगण असतील तिथली धूळ उडवली जाते। कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही। पर्यावरण खातं फक्त पाकिटं गोळा करत फिरतंय। पर्यावरण खात्यात बिना डिग्रीचे लोक, हे बघा हे अलार्म वाजायला लागलेला आहे। ही अशी मशीन तुम्ही सुद्धा आपल्या घरापाशी घ्या आणि जिथे तुम्ही राहताय तिथे असा अलार्म वाजायला लागला की ताबडतोब, जसं कोरोनामध्ये आपण घरदारं बंद करून घरामध्ये बसत होतो, खिडक्या दारं बंद करून, तशीच ही परिस्थिती मित्रांनो। आपल्याला या शहरामध्ये राहता येणार नाही, जगता येणार नाही, मरावंच लागेल अशा प्रकारचा हा अलार्म आहे, म्हणजे मरणाचा अलार्म आहे। आणि एकदा फुफ्फुसामध्ये गेलं धूळ की परत माणसं जगू शकत नाहीत। 45 लाख रुपये खर्च केले तरी होणार नाही। आणि म्हणून पिंपरी चिंचवड धूळमुक्त करण्यासाठी बघा हे अलार्म वाजतोय, प्रत्येक इंडिकेटरला वाजतोय। हे बघा हे तुम्हाला स्क्रीनवर दिसेल काय परिस्थिती आपल्या शहराची। आणि म्हणून धूळमुक्त पिंपरी चिंचवड शहर या मोहिमेचा भाग म्हणून येत्या रविवारी ताथवडे, पुनावळे, वाकड या परिसरामध्ये रविवारी सकाळी 10 वाजता महापौर स्वतः दौरा करणार आहेत। आणि म्हणून आपण त्यांना जे सुपर महापौर म्हणतो त्याचं कारण आहे की हे युद्ध पातळीवर हाताळण्याचा विषय आहे। पक्ष पार्टी बाजूला ठेवून, जात धर्म बाजूला ठेवून हे काम आपण केलं पाहिजे, त्याचं हे द्योतक आहे। धन्यवाद।